आज आपण एक भन्नाट ट्रेक करणार आहोत. फक्त महाराष्ट्रातला नाही तर संपूर्ण जगामधल्या सगळ्यात धोकादायक किल्ल्यांपैकी एक, ज्या किल्ल्याची ओळख आहे तो किल्ला म्हणजेच कलावंतीन दुर्ग. 80° कोनात माथ्याला भिडलेल्या उंच पायऱ्या, वीस ते 25 फुटांचा रॉक पॅच, दोन हजार 250 फूट उंचीवर असणारा हा दुर्ग म्हणजेच कलावंतीन दुर्ग आज आपण एक्सप्लोर करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रतीक चैलकर ब्लॉग या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही निघालो आहे कलावंतीन दुर्गासोबत प्रबळगड सुद्धा करणार आहोत. मी आणि माझ्यासोबत असणार आहे एन के. आता सकाळचे वाजले आहेत 4:30. जस आता निघतोच आहे म्हणजे आम्ही सकाळी चहा प्यायला थांबलो आहे. एन के पण सोबत आहे. कसं वाटतं भाई? मजा येते. 3 वाजते कलावंतीन व प्रबळगडाकडे जाण्यासाठी आम्ही ठाण्यातून निघालो. आमच्यासाठी हा प्रवास 52 किलोमीटरचा होता. शेंडुंग फाट्यावरून ठाकूरवाडी गावातून गडाच्या पायथ्याशी येऊन पोचलो व तिथेच गाडी पार्किंग सुद्धा केली. बाजूला आई स्टॉल सुद्धा आहे. वीकेंडला सर्व स्टॉल ओपन असतात, परंतु वीकडेजमध्ये सर्व स्टॉल बंद असतात. येताना या गोष्टीची सगळ्यांनी काळजी घ्यावी. गाडी पार्किंग करून आम्ही ट्रेकला सुरुवात केली. जवळजवळ 1 तास कंप्लीट झाला आम्हाला येऊन, आणि अजूनपर्यंत अर्धाच रस्ता क्रॉस केलाय. जय श्रीराम. जय हनुमान. ट्रेक करताना आपल्याला वाटेतच महाबली हनुमान व गणपती बाप्पाचे सुद्धा दर्शन होते. तासाभरात आम्ही माचीपर्यंत येऊन पोहोचलो. तिथे स्टॉलवर टेंट सुद्धा दिसत होते. माचीवर कॅम्पिंग करून लोक सकाळी गडावर जात असत.
डबळ माची गावावरून जाताना आपल्याला महालक्ष्मी हॉटेलकडून डावीकडे कलावंतीन व उजवीकडे प्रभयगड लागतो. तसेच जाताना आपल्याला जागेजागेवर एरो दिले आहेत. तसाचा ट्रेक करून आम्ही आता शेवटच्या पॅच वर येऊन थांबलोय. इथूनच 80° पायऱ्या चढून जावे लागते. मित्रांनो, आता सुरू होणार आहे सर्वात धोकादायक पॅच. आम्ही लास्ट पॅच वर येऊन थांबलो आहे. 20-25 फुटांचा रॉक पॅच रस्सीच्या सहाय्याने आपल्याला पार करायचा आहे.
20 ते 25 फुटांचा रॉक पॅच पूर्ण केल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती दिसते. महाराजांची मूर्ती बघितल्यावर एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली. कलावंतीन दुर्गचा इतिहास. छत्रपती शिवाजी राजे यांनी या गडाचे पहिले नाव बदलून कलावंतीन ठेवले. हा दुर्ग प्रभागडाच्या बाजूच्याच भागात लागून आहे. संपूर्ण दुर्ग चढण्याकरिता खडक कापून पायऱ्या बनवल्या आहेत. आता आलाय शेवटचा पार्ट, तो म्हणजेच खाली उतरायचा. उतरताना मी हेड माउंट लावलं जेणेकरून तुम्हाला खाली उतरतानाचा व्ह्यू एकदम नीट दिसेल.
जाता जाता त्या छोट्या गुफेमध्ये सुद्धा गेलो. एकदम भयंकर अशी ती गुफा आणि आतमध्ये प्रचंड असा अंधार होता. तरी पण थोडीशी रिक्स घेऊन आतमध्ये गेलो. थोडासा आतमध्ये जाऊन मी पुन्हा पाठीमागे फिरलो, कारण की मला आज जाणं धोकादायक वाटत होतं. आपण कलावंतीन दुर्गा बघून झाला, आता आपण चाललो आहे प्रभागड बघायला. प्रभागडसाठी एक छोटीशी वाट आहे साईडनी बनवली, या साईडने सरळ सरळ तिथे जायचं आहे.